गुड मॉर्निंग. आज आपण नवीन चॅप्टर सुरू करतो आहे, सेल स्ट्रक्चर अँड ऑर्गनायझेशन. सेल आणि त्याचं स्ट्रक्चर पहिल्यांदा बघायचं आहे. हाऊ दिस सेल इज ऑर्गनाइज्ड. मेनी डिफरंट सेल्स मे बी coming together and forming different kinds of the tissue as well. That also we will look into the in details of the structure. First we will see what are the different components of the cell. Before that we will see what is exactly a cell. सेल म्हणजे नेमकं काय असतं ते पहिलं बघूयात. त्याच्यानंतर सेलचं स्ट्रक्चर काय असतं आणि त्या सेलच्या प्रत्येक स्ट्रक्चरची फंक्शन्स काय असतात. ठीक आहे, तर आपण सुरुवात करूयात सेलपासून. सेल जसं आपण याच्या अगोदर आपल्याला काही बऱ्याच वेळा डेफिनेशन आली असेल आपल्या समोर, वेगवेगळ्या पुस्तकातून आली असेल. ज्यावेळेस तुम्ही मागच्या काही पाठीमागच्या क्लासेसमध्ये होता त्यावेळेससुद्धा सेल ही आता काही नवीन नाही आहे. सेल हा शब्द काही तुम्हाला नवीन नाही आहे. सेल हा शब्द ओरिजिनेट कुठून झाला हे जरा थोडं सांगतो, कदाचित तुम्हाला झालं पण असेल. सेल म्हणजे एक कंपार्टमेंट आहे. सेलचा अर्थ काय होतो? कंपार्टमेंट. लॅटिनमध्ये कंपार्टमेंटला काय म्हटलं जातं? सेल असं म्हटलं जातं. छोट्या छोट्या रूम्स असतात त्याला सेल म्हटलं जातं. बरोबर. आता तुम्हाला माहीत असेल इन्व्हेस्टिगेशन सेल असं लिहिलेलं असतं, अमुक अमुक सेल. किंवा छोटंसं आपला जो कुठलीही असू द्या, काही कुठलीही गोष्ट असली, सेल CELL हा शब्द आला. छोट्या बॅटरी असतात माहिती आहे का, छोट्या बॅटरी, आपण त्याला सेल म्हणतो. घड्याळातलं सेल. व्हॉट इज दॅट सेल? सेल इज अ कंपार्टमेंट इन विच समथिंग इज देअर. सेल असा एक कंपार्टमेंट आहे, बॉक्स आहे की ज्याच्यामध्ये काहीतरी असतं. बरोबर. म्हणजे घड्याळाचं सेल असेल, ह्या घड्याळाचं सेल असेल किंवा भिंतीवरच्या घड्याळाचं सेल असेल, मोठा सेल आहे. किंवा आपल्या घरामध्ये TVचा रिमोट असतो त्याच्यामध्ये सेल असेल. ते सेल म्हणजे सुद्धा हेच आहे. ठीक आहे. म्हणजे सेलचा जनरल मिनिंग काय होतं? इट इज अ कंपार्टमेंट. This compartment, when we look into the in case of the living organism, at that time we can consider it forms a functional unit of the living organism. It forms a structural unit of the living organism. ठीक आहे. काय होतं? अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या सेल ज्या असतात, they have ability to perform their function of their own. They are independent. बघा, एखादं काम, आता एक काम करतोय आपण. व्हॉट इज द वर्क वी आर डुईंग राईट नाव? लर्निंग. का आपण काय काम करतोय? लर्निंगचं काम करतोय. आय एम ऑल्सो लर्निंग, यू आर ऑल्सो लर्निंग. मी सुद्धा शिकतोय, तुम्ही सुद्धा शिकता. नवीन गोष्ट प्रत्येक दिवशी मला नवीन गोष्ट शिकायला मिळते. कसं शिकतं ते मला लक्षात येत नाही, पण ही गोष्ट मी आज चांगली केली असं मला वाटतं शिकवतानाही. ते मी नवीन गोष्टी लर्न करत असतो. तुम्ही सुद्धा लर्निंग करताय. ह्या लर्निंगसाठी कोण कोण गरजेचं आहे? ईच ऑफ यू अँड मायसेल्फ बोथ आर व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्ही सगळेजण महत्त्वाचे आहेत. म्हणजे एक लर्निंग प्रोसेस ही सगळ्यांनी मिळून करायची आहे का? नाही, सगळ्यांनी एकत्र येऊन करायची आहे. याचा अर्थ सगळ्यांची लर्निंग सेम आहे का? नाही, प्रत्येकजण लर्न करतो आहे. म्हणजे फंक्शन कुणी केलं? प्रत्येकाने केलं, प्रत्येकानं फंक्शन केलं. तसं सेल काय करतात? अनेक सेल एकत्र येतात. दे आर जस्ट टुगेदर अँड दे आर परफॉर्मिंग फंक्शन. बरोबर. प्रत्येकजण फंक्शन करतो. किंवा साधं टीम वर्क असतं, दॅट इज अ टीम वर्क. तुम्ही जर एखादी टीम, कुठलाही क्रिकेट टीम आहे, व्हॉट दे डू? आपण म्हणतो कोण जिंकलं? टीम जिंकली. बरोबर. आपण कोण म्हणतो? कोण जिंकलं असं म्हणतो? टीम जिंकली. ॲक्च्युली टीमनं काम केलं का? नाही. ईच प्लेयर विथिन द टीम वर्कड. फंक्शनल युनिट काय? एक प्लेयर. प्लेयर हा काय? फंक्शनल युनिट आहे त्या टीमचं. तसं सेल इज द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम. लक्षात ठेवायचं. सेल इज द स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ अ लिव्हिंग ऑर्गॅनिझम. फॉर एक्झाम्पल, कितीतरी एक्झाम्पल्स आपल्याला घेता येतील. बघा, मी असा हात लांबवतोय, मी असा करतोय, दाखवतोय माझी मसल्स, बायसेप्स, ट्रायसेप्स. दिसणार नाहीत तुम्हाला शर्ट घातल्यामुळे, पण ठीक आहे, इथं दिसतात. तर ह्या मसल्स काय? व्हॉट दे आर डुईंग? मग वी आर टेलिंग दॅट मसल इज कॉन्ट्रॅक्टिंग. आपण काय सांगतोय? मसल इज कॉन्ट्रॅक्ट. बट ॲक्च्युली हू इज कॉन्ट्रॅक्टिंग? इट इज अ सेल, मसल सेल. अनेक मसल सेल एकत्र येऊन काम करतात, मग ते काम होतं. बरोबर. काय म्हटलं मी? अनेक सेल एकत्र येऊन काम करतात. प्रत्येकजण आपला आपला वाटा तिथं कॉन्ट्रीब्यूट करत असतं. प्रत्येकजण आपला आपला रोल तिथं प्ले करत असतं. अँड दॅट रोल प्लेईंग
compartment is nothing but the cell. So cell is a structural and functional unit of living organism. साधी सिंपल डेफिनेशन आपल्याला लक्षात ठेवायची. सेल इज अ structural and functional unit of the living organism, because when we have thought about a cell, cell is responsible for formation of a structure of an organism. पहिलं काय स्ट्रक्चर तयार केलं. आता बघा, माझा हात आहे किंवा तुमचा हात आहे, त्या सगळ्यामध्ये काय सेल्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्स आहेत. लार्ज नंबर ऑफ सेल्स आर देअर. मेनी सेल्स केम टुगेदर अँड फॉर्मड अ स्ट्रक्चर. काय तयार झालं? हँड तयार झाला. तसंच हेड तसंच तयार झालं, लेग तसेच तयार झाले. सो इट फॉर्मड अ स्ट्रक्चर, देअरफॉर इट इज अ स्ट्रक्चरल युनिट. बरोबर, साधे सिंपल असतात. तुम्ही कधी चॉकलेटचा बंगला बनवला आहे? नाही, गाण्यामध्ये ऐकला आहे. चॉकलेटचा बंगला जर बनवायचा झाला तर काय करणार तुम्ही? व्हॉट यू हॅव टू डू? यू हॅव टू ब्रिंग चॉकलेट्स अँड देन put a chocolates together above each others or side by each others, and then you will form some kind of a structure, and then you can call that chocolate is a unit. किंवा ही भिंत तयार झाली आहे. भिंतीला काय विटा आहेत. आता माहीत नाही त्याच्या आतमध्ये काय आहे नेमकं. आता भिंती सिमेंटच्या सुद्धा बनलेल्या असतात कधी कधी. ते बिर्ला सिमेंट असते ना मजबूत, ठीक आहे, तर ते सुद्धा असू शकतं, आपल्याला माहीत नाही. ठीक आहे, बिर्ला सिमेंट बघूयात. पण त्याच्यामध्ये छोटे छोटे खडे असतात, दगडाचे खडे असतात, खडी म्हणतो आपण त्याला. बरोबर. दॅट स्मॉल पेबल्स आर ऑल्सो अ युनिट विच फॉर्म्स अ बिग स्ट्रक्चर, अँड दॅट इज नथिंग बट द स्ट्रक्चरल युनिट. त्याला काय म्हणायचं? स्ट्रक्चरल युनिट. इट इज द स्मॉलेस्ट स्ट्रक्चर विच फॉर्म्स अ लार्ज स्ट्रक्चर, दॅट इज द स्ट्रक्चरल युनिट. विच इज द स्मॉलेस्ट ऑफ द स्ट्रक्चर विच इज यूज्ड रिपीटेडली. बरोबर, रिपीटेडली अनेक वेळा ते वापरलं जातं. What is the structural unit of this class? Student, single student is a structural unit of a class. क्लासमध्ये स्टुडंट असल्याशिवाय क्लास आहे का? काय अर्थ नाही त्याला. एक स्टुडंट असला तरी चालेल, दोन असेल तर चालतील, नो प्रॉब्लेम, बिकॉज दे आर इंडिपेंडंट ऑफ इच अदर. हे प्रत्येकजण काय आहेत? इंडिपेंडंट आहेत. म्हणून त्याला काय म्हणायचं? स्ट्रक्चरल युनिट आहे असं म्हणायचं. म्हणजे सेल काय? सेल इज अ स्ट्रक्चरल युनिट ऑफ द लिव्हिंग ऑर्गॅनिझम, बिकॉज इट इज रिस्पॉन्सिबल for the formation of a different body parts. बरोबर, डिफरंट बॉडी पार्ट्स. डोळा तयार झाला, नाक तयार झालं, सगळे सगळे जेवढं काही बॉडीचे पार्ट्स आहेत तेवढे. सिंगल हेअर इज ऑल्सो फॉर्म्ड ऑफ अ सेल. रिमेंबर, एक हेअर जो आपल्या बॉडीचा आहे तो सुद्धा कशानं तयार झालेला आहे? सेलनं तयार झालेला आहे. मे बी ऑफ अ डेड, डझंट मॅटर, ठीक आहे, बट इट रिक्वायर्स अ सेल. सो इट इज अ स्ट्रक्चरल. अँड देन व्हॉट इज देअर? फंक्शनल युनिट, because each cell performs a function and then it becomes a visible. बघा, मी आता तुमच्याकडे बघतोय, तुम्ही मला दिसताय डोळ्यामध्ये माझ्या. मी इकडं बघितलं की तिकडचं थोडं ब्लर दिसतं, मला इकडचं जरा थोडं चांगलं दिसतं. इकडं बघितलं की इकडचं चांगलं दिसतं, इकडचं ब्लर दिसतं, ठीक आहे, डझंट मॅटर. पण त्या सगळ्या कोण मेसेज पाठवण्यासाठी आहे? सेल्स आहेत आपल्या डोळ्यामध्ये. रेटिनल सेल्स आहेत, रेटिनल सेल्स आहेत, रेटिनाच्या सेल्स आहेत. त्या सेल्स काय करणार? प्रत्येक इमेज कॅप्चर करणार. दे सेंड द मेसेज टू द ब्रेन अँड देन वी कॅन सी. देर अगेन विथिन द ब्रेन देर आर न्यूरॉन्स विच आर वर्किंग फॉर द सम काइंड ऑफ फंक्शन अँड देअर फॉर आय कॅन सी. माय हँड्स आर मुव्हिंग हिअर अँड देअर. आता आपण सुद्धा प्रत्येकजण मुवमेंट करत असतो. व्हॉट इज दॅट मुवमेंट? मुवमेंट इज बिकॉज ऑफ द मसल सेल. सो इट इज अ फंक्शनल युनिट ॲज वेल. सो simply we can define a cell. It is a structural and functional unit of a living organism. Again, what we can see? The cell is independent. काय म्हटलं आपण? सेल कशी आहे? इंडिपेंडंट आहे. सेल इज independent. बघा, इंडिपेंडंट आहे. कायम लक्षात ठेवायचं, सेल इज इंडिपेंडंट. When we take out a cell, single cell, and put it into the some solution with all favorable condition, then that cell can perform its all different kinds of function.
आपण जर मसल सेल बाजूला काढली आणि मसल सेल जर तिला सगळं काही जे लागतं ते जर पुरवलं तर मसल सेल कॅन परफॉर्म इट्स ओन फंक्शन. मसल सेलसुद्धा काय करू शकते, स्वतःचं फंक्शन परफॉर्म करू शकते. हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. सो इट इज अ इंडिपेंडंट अँड देअरफॉर इट कॅन परफॉर्म outside the body as well. Doesn't matter, within the body it is performing the function, but if we take it out of the body at that time also the cell can perform its own function independent of other cells. दुसऱ्या सेलच्या गरज नसेल अशी दुसऱ्या सेलची काहीही गरज नाही असे असताना सुद्धा ती स्वतःचं फंक्शन स्वतः करू शकते. त्याला आपण काय म्हणतो, इंडिपेंडंट असं म्हणतो. सो सेल कॅन एक्झिस्ट ॲज अ इंडिपेंडंट. कारण second question you may ask that if the cell is a structural and functional unit, we are going to see many different kinds of the cell organelles present within the cell. सेलच्या आतमध्ये सुद्धा वेगवेगळ्या ऑर्गेनेलीज आहेत, बरोबर. मग आता तुम्ही त्या ऑर्गेनेली ज्या आहेत, समजा एक कुठली तरी ऑर्गेनेली आहे, मायटोकॉन्ड्रिया ही ऑर्गेनेली आहे. तुम्ही म्हणाल की मायटोकॉन्ड्रिया हे स्ट्रक्चरल युनिट होऊ शकत नाही का, बरोबर. येस, यू कॅन बी राईट वेन if mitochondria could exist its own. मायटोकॉन्ड्रिया जर स्वतःचा असा वेगळा अस्तित्व तयार करू शकत असता तर ते स्ट्रक्चरल युनिट झालं असतं. पण मायटोकॉन्ड्रिया कांट परफॉर्म इट्स फंक्शन्स विदाउट दिस डिफरंट सेल्युलर ऑर्गनायझेशन. सेल ऑर्गनायझेशन असल्याशिवाय मायटोकॉन्ड्रिया स्वतःचं फंक्शन परफॉर्म करू शकत नाही. क्लिअर. सो सेल इज द स्मॉलेस्ट युनिट ऑफ द बॉडी विच कॅन परफॉर्म इट्स फंक्शन as well as it can sustain as a independent structure. लक्षात ठेवायचं. म्हणून त्याला आपण काय म्हटलं, स्ट्रक्चरल आणि फंक्शनल युनिट असं म्हटलं. क्लिअर. सो आय थिंक डेफिनेशन वी हॅव मेड व्हेरी क्लिअर. देन दिस सेल कॅन बी ऑफ मेनी डिफरंट टाईप. सेल वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला असलेल्या बघायला मिळतात. आपल्याला सुरुवातच आपण वेगवेगळ्या पद्धतीने केली की छोट्या सेल्स बघायला सुरुवात केली, वेगवेगळ्या सेल्स बघायला सुरुवात केली. आणि सुरुवात कुठून झाली तर रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञाला जरासं आपल्याला क्रेडिट देता येईल. रॉबर्ट हुक या शास्त्रज्ञानं काय केलं तर सुरुवात केली की सेल बघायला सुरुवात केली. शास्त्रज्ञ हे वेडे असतात, ठीक आहे, आणि वेड्यामुळंच सगळं होतं. लक्षात ठेवायचं. वेडे म्हणजे काय, कमिटेड असतात. दे आर फोकस्ड. लक्षात ठेवायचं. कधी आपण फोकस्ड राहायचं. फोकस्ड राहिलं तर आपल्याला कुठलीही गोष्ट चांगली जमते. फोकस्ड, कॉन्सन्ट्रेशन एवढं पाहिजे तुमचं की कॉन्सन्ट्रेशन आज बाजूबाजूला कोणी जरी आलं तरी लक्षात आलं नाही पाहिजे. ते वेडे असतात. फक्त आता आपण वेडेपणा कुठं करायचं हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे. त्याला आपण शहाणे म्हणतो, बरोबर आहे. वेडेपणा कुठंही करून जमतं का, नाही. कुठं करायचं हे पण कळालं पाहिजे, मग त्याला शहाणं म्हणतात. नाहीतर शहाणी माणसंसुद्धा वेडीच असतात. फक्त त्यांना एवढं कळतं की वेडेपणा कुठं करायचा, ठीक आहे. नाहीतर मी जर समजा रस्त्याला जाऊन जर असं बोलायला लागलो, व्हॉट विल हॅपन, जस्ट इमॅजिन. आता जरा कपडे चांगले घातलेत म्हणून दुर्लक्ष करतील, हसतील आणि जातील, ठीक आहे. तर लक्षात ठेवायचं, शास्त्रज्ञ वेडे असतात. मग या रॉबर्ट हुकनं काय केलं तर असे लाकूड होतं, बरोबर. त्याच्याकडे लाकूड होतं, लाकडाचं मुंडका. त्याला प्रश्न पडला की या लाकडामध्ये नेमकं काय आहे, लाकूड कशानं बनलेलं आहे, बरोबर. प्लांट कशानं बनलेलं आहे, त्याला लक्षात आलं. मग त्यानं बघायला सुरुवात केली. मग काय झालं की त्याच्या अगोदरसुद्धा काही शास्त्रज्ञांनी हळूहळू मॉडिफिकेशन करायला सुरुवात केली होती. काही एक याच्या अगोदरचा वेडा शास्त्रज्ञ होता, बिझनेसमॅन होता. बिझनेसमन अगोदरचे शास्त्रज्ञ जास्तीत जास्त बिझनेसमॅन होते, कारण त्यांना गरज वाटली तसं त्यांनी इन्व्हेन्शन केलेले आहेत, संशोधनं त्या पद्धतीने केले. लिव्हनहुक नावाचा शास्त्रज्ञ होता आणि त्याला वेड असं होतं की छोट्या छोट्या गोष्टी, छंद होता आपण त्याला वेड म्हणतो कधी कधी. तर तो छंद त्यांनी जोपासण्यासाठी काय केलं की त्याला छोट्यातल्या छोट्या गोष्टीला बघायची इच्छा होती. नेमकं पाण्यामध्ये नेमकं काय असतंय, वेडा. आपण कधी कधी लहान मुलं असतात बघा की काहीतरी बघत असतात, त्यांना क्युरियासिटी असते. आजकाल आपण काय म्हणतो, हे करायचं नसतं, ते करू द्यायचं असतं. लहान मुलांना करू द्यायचं असतं. खरं तर त्या लहान मुलांनी केल्याशिवाय की त्याला कसं समजणार. तर ते लिव्हनहुक काय करायचा की जाऊन बघायचा की पाण्यामध्ये नेमकं काय आहे.
कुठेही मातीमध्ये नेमकं काय आहे बघायचं, त्याला वेडच लागलेलं. मग कसं दिसणार, मग त्याला झुमिंग लेन्स आपल्याकडे पण होती, कंपासमध्ये वगैरे पहिली असायची, असेल मी तुम्हाला माहीत असेल, लेन्स असायची एक. मग ते आपण असं लहान मोठं करून बघणार, अक्षरं मोठी दिसणार, मग आपल्याला एक वेगळी अशी जिज्ञासा निर्माण होणार, कशी काय दिसते आपल्याला माहीत नसतं, की मेकॅनिझम माहीत नाही, डझंट मॅटर, बट रिझल्ट वी नो, आपल्याला रिझल्ट माहिती आहे. तसं लिव्हेनिकनं काय केलं, छोटासा मायक्रोस्कोप तयार केला, आपल्या बुकमध्ये दाखवलेला. तो छोटासा मायक्रोस्कोप आहे, एक प्लेट घेतली, मेटल प्लेट घेतली, त्याच्यावरती थोडीशी लेन्स ठेवलेली आहे, मध्ये सेंटरला लेन्स दिसते, आणि ॲडजस्टमेंटसाठी 2-4 स्क्रू तयार केले, आणि सॅम्पल पकडण्यासाठी सॅम्पल होल्डर पण ठेवलेला आहे. मध्ये जी मोठं लांब असा रॉड दिसतो आहे तो सॅम्पल होल्डर आहे, आणि त्याच्यावरती सॅम्पल ठेवून तो बघायचा, की त्याच्यावरती ड्रॉप ठेवायचा वॉटरचा, आणि त्या वॉटरमध्ये बघायचं. तर त्या वॉटरमध्ये बघत असताना त्याला बॅक्टेरिया दिसले. काय दिसले, बॅक्टेरिया, की त्याला असं वाटलं की वॉटर हे काही असं साधं सिम्पल काय म्हणूयात फिजिकल एंटिटी आहे असं नाही, इट इज ऑल्सो अ लिव्हिंग एंटिटी त्याला वाटलं, आणि त्याच्यात बॅक्टेरिया दिसले. आणि असे भरपूर त्यांना शोध लावलेले आहेत, आणि म्हणून फादर ऑफ मायक्रोबायोलॉजी असंही त्याला म्हटलं जातं. ठीक आहे, लिव्हेनहुक, अँटनी व्हॅन लिव्हेनहुक असं त्याचं नाव आहे. पण त्याच्यानंतर काही शास्त्रज्ञांना असं वाटलं की अजून वेगवेगळ्या प्रकारच्या जर लेन्स एकत्र आणल्या, स्टॅक ऑफ द लेन्स, तर त्याच्यामध्ये हा रॉबर्ट हुक होता. त्यानं काय केलं, एक लेन्स नाही, आपण जी वापरतो ती सिम्पल लेन्स आहे, बरोबर, सिम्पल लेन्स असते, ती किती पटीनं मोठं करते, एक 10 पटीनं मोठं करते, मी म्हणेन 10 पटीनं मोठं करते. बघा, एक छोटंसं अक्षर असेल तर 10 पटीनं मोठं केलं जातं, किंवा 5 पट मोठं केलं जातं. तिथं काय मोजमाप नसतं की किती हाऊ मेनी टाईम्स इट बिकम्स अ लार्जर, हे काय मोजमाप नसतं. पण ते असंच आपल्याला साध्या लेन्स दिलेले असतात म्हणून तिथं मोजमाप नसतं. पण ज्या मायक्रोस्कोपच्या लेन्स असतात त्याचं मात्र मोजमाप असतं की किती मोठं करून दाखवते ती. तर त्यानं काय केलं, एकाच्या ऐवजी एक अशी ट्यूब तयार केली, साधी सिंपल ट्यूब तयार केली, आणि त्या ट्यूबमध्ये इथं एक लेन्स ठेवली, इथं एक लेन्स ठेवली, इथं एक लेन्स ठेवली, बरोबर. आणि हा झाला कंपाऊंड मायक्रोस्कोप. काय तयार झाला, कंपाऊंड मायक्रोस्कोप. सिंगल लेन्स असेल तर सिंपल मायक्रोस्कोप, एकच लेन्स असेल तर काय म्हणायचं, सिंपल मायक्रोस्कोप असं म्हणायचं. इफ मेनी लेन्सेस आर देअर it becomes compound microscope. So first compound microscope was discovered by the Robert Hooke. पहिला कंपाऊंड मायक्रोस्कोप त्यानं रॉबर्ट हुकनं डिस्कवर केला. आता हा जो मायक्रोस्कोप आहे, सिंपल मायक्रोस्कोप आणि कंपाऊंड मायक्रोस्कोप, याचा शोध लागल्यानंतर सेल म्हणजे नेमकं काय हे कळायला सुरुवात झाली, बरोबर. मग त्यांनी काय केलं की सेल इज अ ट्रान्सपरंट, अँड देन इट इज अ व्हेरी स्मॉल. सेल ही छोटी आहे, व्हेरी मायक्रोस्कोपिक स्ट्रक्चर, छोटं स्ट्रक्चर आहे. देन हाऊ वी कॅन व्हिज्युअलाइज दॅट सेल, हाऊ वी कॅन व्हिज्युअलाइज. सो दिस रॉबर्ट हुक व्हिज्युअलाइज्ड सेल बाय यूजिंग मायक्रोस्कोप. ठीक आहे, मायक्रोस्कोपचा वापर. मग त्यानं काय केलं, असे छोटे लेन्स एकत्र आणल्या, आणि त्याच्यानंतर इथं सॅम्पल ठेवलं आणि वरून बघितलं. ठीक आहे, वरून बघितलं तर त्याला काय दिसलं की काहीतरी कंपार्टमेंट दिसत आहेत, आणि त्यानं लाकडाचा उपयोग केलेला, त्याच्यामुळे सेल सगळ्या डेड होत्या. अर्थातच लाकडामध्ये काय असतात, डेड सेल्स असतात. त्या डेड सेल्स दिसल्या, आणि त्याला काय दिसलं, मी छोटंसं स्ट्रक्चर काढतो इथं, फक्त मी काय सगळं स्ट्रक्चर काढत नाही, अशा पद्धतीनं त्याला छोटंसं वेगळ्या आकाराचं स्ट्रक्चर बघायला मिळालं. अँड ही कॉल्ड इट ॲज अ कंपार्टमेंट, अँड दॅट कंपार्टमेंट इन लॅटिन कॉल्ड ॲज अ सेल, बरोबर. सो दिस कंप्लीट वूड इज फॉर्म्ड ऑफ अ स्मॉलर कंपार्टमेंट, अनेक कंपार्टमेंटनं तयार झालेलं आहे, म्हणून त्यानं काय म्हटलं, वूड इज फॉर्म्ड ऑफ अ सेल, अँड देन देर वॉज अ डिस्कवरी ऑफ अ सेल. So Robert Hooke was the first scientist who used the word cell. Cell हा शब्द वापरणारा हा पहिला शास्त्रज्ञ होता. म्हणून सो सेल इज डिस्कवर्ड बाय रॉबर्ट हुक. सेल कुणी डिस्कवर केली म्हणतो आपण, रॉबर्ट हुकनं डिस्कवर केली असं म्हणतो. आणि मग त्यानं काय केलं, जरा थोडंसं बुक वगैरे लिहायला सुरुवात केली,
आणि त्या बुकला नाव त्याला दिलं मायक्रोग्राफिका. त्याला काय नाव दिलं? मायक्रोग्राफिका. सेल डिस्कवरी, यानं काय केलं? सेल डिस्कवरी इन बुक मायक्रोग्राफिका. लक्षात ठेवायचं, मायक्रोग्राफिका अ बुक. लक्षात ठेवायचं, रॉबर्ट हुकनं असं मायक्रोग्राफिका बुक आपल्याला लिहिलेलं बघायला मिळतं आणि त्या बुकमध्ये आपल्याला सेलची डिस्कवरी असलेली बघायला मिळते. खूप मोठं काही नाही, पण छोटंसं माहिती त्याच्याबद्दलची दिली की त्यानं कसा डिस्कवरी केली, काय केलं, हे जे मी आत्ता सांगितलं हे अशा बुकमध्ये आपल्याला त्याची इन्फॉर्मेशन बघायला मिळते. सो देन वी केम टू नो दॅट देर इज अ मायक्रोस्कोप विच इज यूज्ड फॉर द व्हिज्युअलायझेशन ऑफ द स्मॉलर सेल्स. बघूयात आपण. सेल जर बघितली तर साध्या सिंपल मायक्रोस्कोपचा जर विचार केला तर आपल्याला काय बघायला मिळेल? सिंपल मायक्रोस्कोप. बघा, सिंपल मायक्रोस्कोप एक लेन्स असेल, लेन्स, सिंपल लेन्स. दॅट सिंपल लेन्स, ग्लास लेन्स हॅव अ ॲबिलिटी टू मॅग्निफाय. मॅग्निफाय मोठे करून दाखवणे, झूम इन. बरोबर, मॅग्निफाय म्हणजे काय? साध्या सिंपल आता रेग्युलर यूजमधला जो झूम इन आहे तो. झूम इनमध्ये काय दाखवलं जातं बघा? फक्त लहानाचं मोठं करून दाखवलं जातं, पण त्याच्या स्मॉलर ॲक्युरेसी दाखवल्या जात नाहीत. लक्षात ठेवायचं. हा आपला जो मोबाईल आहे तो मोठा करून दाखवला जाईल. बरोबर, पण त्या मोबाईलच्या त्या आतमध्ये काय आहे, हे मोबाईलचं कव्हर कशानं बनलेलं आहे हे नाही दाखवलं जाणार. मायक्रोस्कोप काय करतो? ते सुद्धा दाखवतो, म्हणून मॅग्निफाय करून दाखवतो. म्हणजे स्मॉलर स्ट्रक्चर्स आर ऑल्सो बिकम्स विजिबल. छोटे छोटे स्ट्रक्चर आहेत ते सुद्धा आपल्याला विजिबल दिसतात. मॅग्निफाय लेन्स, साधी लेन्स आहे ती मॅग्निफाय करू शकते. हाऊ मेनी टाइम्स? मॅग्निफाय असे 5 to 10 टाइम्स. लक्षात ठेवा, 5 to 10 टाइम्स. बट राईट नाव देर आर मायक्रोस्कोप्स, कंपाऊंड मायक्रोस्कोप्स. लक्षात ठेवायचं, कंपाऊंड मायक्रोस्कोप हॅव अ ॲबिलिटी टू मॅग्निफाय. किती ॲबिलिटी आहे त्याची? 100 to 1000 टाइम्स दे कॅन मॅग्निफाय. म्हणजेच बघा, साधं सिंपल, सगळ्यांना मोहरी माहिती आहे. मोहरी किती मोठी दिसेल माहिती आहे? ह्या मायक्रोस्कोपनं बघितले तर या रूम एवढी, 1000 टाइम्स. बघा ना किती मोठी दिसणार? एवढी मोठी दिसणार. मग मोहरी जर मायक्रोस्कोप खाली बघितलं त्याचा छोटासाच पार्ट दिसणार आपल्याला, कारण त्याचं फील्ड असतं, छोटं फील्ड असतं, त्याच्यामुळे ती एवढी मोठी सगळी दिसत नाही, पण आपल्याला दिसू शकते. लक्षात ठेवायचं. म्हणून लक्षात ठेवायचं 100 to 1000 टाइम्स दे हॅव ॲबिलिटी टू मॅग्निफाय. आणि इफ वी ॲड सम ऑफ द मेनी मोर लेन्सेस ॲट दॅट टाईम ऑल्सो इट इन्क्रीजेस. म्हणून लक्षात ठेवायचं, साधे सिंपल तुमच्या लॅबमध्ये जर गेलात आता तर तुमच्या लॅबमध्ये मायक्रोस्कोप असतात, कंपाऊंड मायक्रोस्कोप असतात. बरोबर, अनेक लेन्सनं बनलेले मायक्रोस्कोप असतात. त्याच्यावरती ट्यूब असते, त्या ट्यूबमध्ये लेन्सेस असतात आणि खाली एक ऑब्जेक्टिव्ह लेन्स असते. म्हणजे अनेक लेन्सचं मॅग्निफिकेशन डबल होतं. लक्षात ठेवायचं. समजा मी इथं एक लेन्स ठेवली, इथं ह्या लेन्सची पॉवर आहे 10 टाइम्स मोठं करण्याची, आणि इथं एक लेन्स ठेवली, हिची पण पॉवर आहे 10 टाइम्स मोठं करून दाखवण्याची. तर या मायक्रोस्कोपची पॉवर टोटल किती झाली? 10 into 10 किती झाली? 100. लक्षात ठेवायचं. दिस मच पॉवर दे हॅव. म्हणून लक्षात ठेवायचं की जेवढ्या लेन्सेस तुम्ही ॲड कराल तेवढी त्याची पॉवर जास्त होते. बट देर इज अ लिमिटेशन. लिमिटेशन काय असतं? छोटे पार्ट जर असतील तर त्या छोट्या पार्टला मॅग्निफाय करण्यासाठी त्यांच्यामध्ये लाईट पण असली पाहिजे, दिसायला पाहिजे ना ते. मग कधी कधी काय होतं की जास्त खालच्या लेवलला जर गेलो तर आपल्याला लाईट कमी पडते आणि मग आपल्याला दिसत नाही. सो वी ऑल्सो यूज अ सोर्स ऑफ लाईट. अगेन कंपाऊंड मायक्रोस्कोप मे बी सपोर्टेड विथ अ लाईट सोर्स. So we can apply the electric bulb or any kind of a light source. बरोबर. म्हणजेच काय करायचं? इकडे बघा, इथं सॅम्पल आहे, हे काय सॅम्पल आहे. तर खालून काय करायचं? लाईट रेज पास करायची. खालून काय करायचे? लाईट रेज पास करायचे, त्याच्यातून पास होतील.
कधी कधी आपण बघितलं असेल. आपल्याला जर असं हातानं बघितलं तर आता मी बघितलं हातातलं आपल्याला काय दिसतं का, पण कधीतरी बॅटरी घ्या आणि बॅटरीच्या समोर हात लावा, लाल दिसतं मध्ये मध्ये. what is that due to? It is because of the passing of the light through the sample. So that light passes through the sample and then sample becomes visible. सॅम्पल काय होतं, विजिबल आपल्याला असलेलं बघायला मिळतं. ठीक आहे, म्हणून लाईट सोर्स जर वापरला, इफ कंपाऊंड मायक्रोस्कोप युजेस अ लाईट सोर्स or external light source, not a natural light source, then it is called as a light microscope. Light microscope लक्षात ठेवायचं. त्याला काय म्हणायचं, लाईट मायक्रोस्कोप. त्याला काय म्हणायचं, लाईट मायक्रोस्कोप असं म्हणायचं. म्हणजे कंपाऊंड लेन्सेस तर आहेतच आहेत, पण त्याला फक्त आपण काय केलं आहे, सपोर्ट कशाच दिला आहे, लाईटचा दिला आहे. एवढा साधा सिंपल आहे. मग खाली बल्ब लावलेला असेल किंवा समोरून बल्ब लावला असेल, कसंही थ्रू द एनी काइंड ऑफ अँगल यू कॅन यूज द लाईट सोर्स. म्हणून खाली लक्षात ठेवायचं, ज्या मायक्रोस्कोप असतात, तुम्हाला कंपाऊंड मायक्रोस्कोप असतात, त्याला खाली मिरर पण असतो. बघायचं जरा, मिरर पण असतो. तो मिरर काय करतो, लाईट रेज कलेक्ट करतो आणि त्या सॅम्पलमध्ये फोकस करतो. ठीक आहे, असे लाईट मायक्रोस्कोप आपल्याला ते साधं सिंपल असतात, नॅचरल लाईट वापरतात. बट इफ वी यूज द एक्सटर्नल ॲडिशनल लाईट सोर्स थ्रू द इलेक्ट्रिक लॅम्प or any other lamp, then you can say that is a light microscope. It has a power of 1,000 times. It magnifies the, or sometime it has a ability to magnify 1,000 times or 10,000 times as well. बघा, कधी कधी 10 to 15,000 times this microscope can magnify. बघा किती, मॅक्झिमम ॲबिलिटी ऑफ अ लाईट मायक्रोस्कोप किती असते. लाईट मायक्रोस्कोपची मॅक्झिमम ॲबिलिटी बघा, साधारणतः 10 or 15 पॉवरची एक लेन्स असते आणि त्याच्यानंतर 100 पॉवरची मॅक्झिमम असलेली बघायला मिळते. किती झालं बघा, किती झालं, तर किती आपल्याला लक्षात येईल, हां 1500. ठीक आहे, 1500. काही मायक्रोस्कोप आपल्याला जास्त असतात, बट देर इज अ लिमिटेशन. लाईटचं सुद्धा लिमिटेशन असतं, बिकॉज दॅट वेवलेंथ कॅनॉट पास थ्रू द सॅम्पल. त्याची लाईटची जरा वेवलेंथ मोठी असते, बरोबर, लार्जर वेवलेंथची असते. देअरफॉर इट कॅनॉट पास थ्रू द सॅम्पल अँड देअरफॉर इट्स मॅक्झिमम मॅग्निफिकेशन पॉवर वी कॅन से 1500 टाईम्स आपल्याला मोठं दिसतं. मग बॅक्टेरिया आपल्याला दिसतात. 1500 टाईम्स मोठे करून दाखवले की आपल्याला बॅक्टेरिया दिसू शकतात. मग ह्या मायक्रोस्कोप खाली आपल्याला बॅक्टेरिया दिसतात. बट दिस लाईट सोर्स मे बी रिप्लेस्ड बाय द अनदर काइंड ऑफ अ सोर्स, दॅट इज अ बीम ऑफ अ इलेक्ट्रॉन. हे लाईट सोर्स कशानं रिप्लेस केला जातो, इलेक्ट्रॉन बीम. इलेक्ट्रॉन बीम लक्षात ठेवायचं, इलेक्ट्रॉन बीम. इलेक्ट्रॉन रे न हा रिप्लेस केलेला बघायला मिळतो. आणि इलेक्ट्रॉन रेनं जर रिप्लेस केला तर त्याला काय म्हणायचं, त्या प्रकारच्या मायक्रोस्कोपला काय म्हणायचं, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. त्याला काय म्हणायचं, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप असं म्हणायचं. सो इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप युजेस इलेक्ट्रॉन्स फॉर द व्हिज्युअलायझेशन ऑफ द सॅम्पल. सॅम्पलचं व्हिज्युअलायझेशन करण्यासाठी काय वापरलं जातं, इलेक्ट्रॉन्स वापरलं जातं. बिकॉज इलेक्ट्रॉन्स आर स्मॉलर इन नेचर. त्यांची साईज काय असते, स्मॉलर इन साईज. त्याची वेवलेंथ काय असते, फार कमी असते. इलेक्ट्रॉन किती साईजचे असतात, कोण सांगेल, अँगस्ट्रॉम. किती असतात, अँगस्ट्रॉम, बरोबर, अँगस्ट्रॉममध्ये असतात. अँगस्ट्रॉम म्हणजे काय, आता तो दुसरा प्रश्न येईल. ठीक आहे, तर त्याची स्केल पण आता मी जरा थोडीशी क्लिअर करतो. फिजिक्समध्ये मेजरमेंट झाली, काय चॅप्टरचं नाव असेल मेजरमेंट्स, हां युनिट्स अँड मेजरमेंट. त्याच्यामध्ये तुम्हाला झालं ना, हां साईज बघूयात आपण. साईज कशी असते, मायक्रोस्कोपिक साईज. 1 मीटर माहिती आहे, 1 मीटर इज इक्वल टू हाऊ मेनी सेंटीमीटर, 100 सेंटीमीटर. म्हणजेच आपण त्याला काय म्हणूयात, 10⁻². बरोबर. जर आपण 1 मीटरच्या कमी जर केला, ठीक आहे, मीटर असं म्हणूयात, सॉरी सीएम, बरोबर. लक्षात ठेवायचं. आता मी काय करणार आहे, मायनसमध्ये जाणार आहे.
आता काय करणार, मायनसमध्ये जाणार, कारण मला छोटं घ्यायचं, मोठं नाही घ्यायचं. बरोबर. किती मीटर आहे हे मी सांगणार. 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10⁻² मीटर. चालेल. ओके ना. 1 सेंटीमीटर कॅन बी डिवायडेड इंटू द 10 स्मॉलर पार्ट्स. देन 1 मिलीमीटर इज इक्वल टू हाऊ मेनी मीटर. हां, 1 mm 10⁻³ मीटर. ओके, क्लियर. हां, 1 mm can be again divided into the smaller parts, smaller 1000 parts, not now 10 or 100. Now we can divide it into the 1000 smaller parts. बरोबर. And then it comes a millimeter, goes into the micrometer. कुठं जाणार, 1 micrometer is equal to 10⁻². आता काय केलं, 1000 टाइम्स केलं आहे, म्हणजेच काय 1 mm डिवायडेड बाय 1000. बरोबर. 1 mm डिवायडेड बाय 1000 म्हणजेच 1 मायक्रोमीटर. सो इट गोज टू द 10⁻6 मीटर. बरोबर. नंतर 1 मायक्रोमीटर कॅन बी डिवायडेड इंटू द 1000 स्मॉलर युनिट्स. 1 micrometer can be divided into the 1000 smaller unit, that becomes a nanometer. 10⁻৯ meter. बरोबर. Again, this 1 nanometer can be divided into the 10 different parts, 10 smaller parts. बरोबर. That becomes a 1 angstrom. काय म्हटलं मी, 1 angstrom. That is a 10⁻10 meter. Again, आता अँगस्ट्रॉम हा मधलंच युनिट आहे, हे आर्बिट्ररी युनिट आहे, कधी कधी वापरलं जातं. इट इज नॉट अ SI युनिट, काय ते म्हणतात ते तुम्ही, ते नसतं त्याच्यात. पण 1 नॅनोमीटर कॅन बी डिवायडेड इंटू द स्मॉलर 1000 युनिट्स. दॅट बिकम्स अ 1 PM प्राईम मिनिस्टर, सॉरी पिकोमीटर. आता काय करायचं, बातम्या सगळ्या PMच म्हणायला होतात, काय करायचं, पिकोमीटर. ठीक आहे. ओके, पिकोमीटर. देन हाऊ मच इज द पिकोमीटर, 10⁻12 meter. Clear? This is the scale. We can use it for the visualization of the. So whatever the cells we can observe are in between the micrometer or millimeter. जास्तीत मायक्रोमीटर आणि मिलीमीटरच्या स्केलमध्ये आपल्याला असलेली बघायला मिळतात. बघूयात आपण. ही स्केल लक्षात ठेवायची. ही स्केल कधी कधी मायक्रोमीटर म्हटलं तर किती लगेच लक्षात आलं पाहिजे. ठीक आहे, म्हणजे असं व्हायला पाहिजे, तुम्हाला कन्व्हर्जन आलं पाहिजे. कन्व्हर्जन येण्यासाठी फक्त मी हे लिहून देतो, स्केल ऑफ मायक्रोस्कोपिक स्केल असं म्हणूयात त्याला. मायक्रोस्कोपिक स्केल असं असतं. आता पिकोमीटरच्या खाली जायची आपल्याला गरज नाही. पिकोमीटर जर आपण बघितलं तर मोलिक्युल्स आर इन द पिकोमीटर और ॲटम्स इन द पिकोमीटर. ॲटमसुद्धा अँगस्ट्रॉममध्ये असतात, लक्षात ठेवायचं. ॲटमसुद्धा कशात असतात, अँगस्ट्रॉममध्ये असतात. त्याच्यामुळे आपल्याला त्याच्या खाली जायचं तर मग हिग्स बोसॉन पार्टिकलमध्ये जायला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यापेक्षा खाली देव पार्टिकल, देवकण म्हणतो ना आपण त्याला, अजून आपल्याला सॉल्व्ह झालेलं नाही बरं का ते. सायन्स कितीही पुढे जाऊ द्या, सॉल्व्ह होणार पण नाही आहे. देन अगेन वी हॅव टू बिलीव्ह इन द गॉड, म्हणून तर गॉड पार्टिकल क्रिएट झाले. लक्षात ठेवायचं, किती जरी केलं तरी आपल्याला गॉडला विसरता येणार नाही. फक्त आपल्याला अंडरस्टँड करायला, म्हणून तर संतांनी म्हटलं आहे देव समजून घेणं फार अवघड आहे, समजत नाही. ते समजून घेण्याची इच्छा असली तर समजते, नाहीतर आपण नावं ठेवण्यातच जास्त गुंतलेलं असतो. ठीक आहे. ओके, फॉरगेट. तर आपल्या लक्षात येईल की पिकोमीटर किती आहे, किती छोटा आहे. एका मीटरचे 10⁻12 पार्ट केल्यानंतर, 1 मीटरला किती छोट्या छोट्या पार्ट्समध्ये डिवाईड केल्यानंतर त्याच्यातला एक पार्ट म्हणजे काय आहे, 1 पिकोमीटर. 10⁻12 म्हणजे किती लाख बघा, इमॅजिन करा. मोजता येणार नाही तुम्हाला, शून्य द्यायला लागतील किती, ते विचार करत बसा. ठीक आहे, चला पुढं बघूयात आपण. सो दिस इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप हॅज अ मॅग्निफिकेशन पॉवर ऑफ 10 लाख टाइम्स. इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपची पॉवर काय असते, 1 लाख असं म्हणूयात. 1 लाख, 10 लाख नाही, 1 लाख. एक्स मीन्स टाइम्स. हाऊ मेनी टाइम्स मॅग्निफिकेशन, म्हणजे 1 × 1 असा. किती टाइम्स मोठं करून दाखवतो तो, 1 लाख टाईम मोठं करून दाखवतो. म्हणजे जस्ट इमॅजिन, आपण किती 1 लाख मोठे टाईम मोठं दिसलो तर आपण किती मोठे दिसेल. जस्ट इमॅजिन, म्हणजे 1 किलोचं 1 लाख किलो एवढ्या मोठा पार्ट दिसणार.
हा खडू असेल, किती साईजचा आहे? 1 सेंटीमीटर साईजचा आहे. तर 1,00,000 सेंटीमीटर मोठा दिसणार हा. किती दिसेल आपल्याला असं कसं बघायला लागेल बघा. ठीक आहे. ओके. जस्ट इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप इज अ हायेस्ट पॉवर it's a microscope with the highest power of the magnification. Right now we are with a electron microscope. आणि कुठल्याही सायन्समध्ये कुठल्याही प्रकारच्या फिजिक्स असू द्यात किंवा केमिस्ट्री असू द्यात, त्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप आपल्याला गरजेचा असतो म्हणजे असतोच. त्याच्यामध्ये व्हिज्युअलाइज करायला लागतं. त्याच्यानंतर अजून वेगवेगळ्या टेक्निक असतात, त्याच्यामध्ये सुद्धा ह्याच गोष्टी वापरलेल्या बघायला मिळतात. देन वी कम टू द साईज ऑफ द सेल. साईज ऑफ द सेल, हाऊ मच सेल इज लार्जर. सेल किती लार्जर असते हे आपल्याला बघायचं. सो सेल, स्मॉलेस्ट सेल इन द वर्ल्ड, स्मॉलेस्ट सेल लक्षात ठेवा. स्मॉलेस्ट सेल इज द मायकोप्लाझ्मा. ही काय? मायकोप्लाझ्मा ही स्मॉलेस्ट सेल आहे. अँड इट इज अबाउट 0.3 to 0.5 micrometer. It is a smallest cell. 0.3 to 0.5 micrometer. It is the smallest cell known, which is a functional unit. Remember, you may be asking about a virus. Virus is not a cell. Remember, because virus can't survive independently. Therefore, virus is not cell. व्हायरस हा इंडिपेंडंट जगू शकत नाही, म्हणून त्याला सेल असं म्हणत नाही. आपण स्ट्रक्चरल युनिट असं म्हणत नाही. लक्षात ठेवा. ठीक आहे. कारण व्हायरसला काय लागते? दुसऱ्या सेलची गरज लागते जगायला, म्हणून व्हायरस हा सेल नाही. इट इज अ मायकोप्लाझ्मा. देन कॉमन सेल व्हॉट वी आर हॅव्हिंग इन आवर बॉडी. आपल्या बॉडीमध्ये ज्या सेल्स आहेत, नॉर्मल सेल ही मायकोप्लाझ्मा किंवा बॅक्टेरियल सेल आहे. Bacterial cell do have 5 to 10 micrometer in size. किती? नॉर्मल बॅक्टेरियल सेल आहेत. वेगवेगळ्या प्रकारच्या बॅक्टेरियल सेल्स आपल्याला बघायला मिळतील. त्याच्यामध्ये 5 to 10 मायक्रोमीटर एवढी साईज असलेली बघायला मिळेल. लार्जेस्ट सेल इन द वर्ल्ड, लार्जेस्ट सेल इज अ ऑस्ट्रिच एग. Ostrich egg. It is about the 15 centimeter. बघा, आपण जे अंड खातो दॅट इज ऑल्सो सेल. लक्षात ठेवा. अंड जे आहे ते सुद्धा सेल आहे. बरोबर. अंड किती असतं? किती साईजचं असतं? बघा, मोजून कधी बघितलं नाही का? आपलं अंड 10 ते 12 सेंटीमीटर असतं. बरोबर. कोंबडीचं अंड आपण खातो, सगळे एग्ज खाता ना का नाही खात? खायला पाहिजे. जे खातात त्यांच्यासाठी, नाही खातात त्यांना वेगळं. प्रोटीन सोर्स म्हणून अंड चांगलं असतं. लक्षात ठेवायचं. प्रत्येकानं दररोज कमीत कमी, मुलींनी तर खाल्लंच पाहिजे. मुलांपेक्षा जास्त मुलींनी खाल्लं पाहिजे. हां, नाहीतर मग अशा चिडचिडीत दिसता बघा. हेल्दी राहण्यासाठी प्रोटीन्स गरजेचे असतात. लक्षात ठेवायचं. जर जे खात नाहीत त्यांच्यासाठी मोड आलेले धान्य चांगले आहेत. मटकी संध्याकाळी भिजायला टाकायची, सकाळी उठल्या फक्त मटकी खायची, काही खायचं नाही. नाहीतर तसलं ते बिस्किट, पिझ्झा, बर्गर अजिबात काही नसतं. ते भुसार माल म्हणायचं त्याला. ठीक आहे. ओके. ठीक आहे. चला. लार्जेस्ट सेल. ठीक आहे. लार्जेस्ट सेल इज अ ऑस्ट्रिच एग अँड स्मॉलेस्ट सेल इज द मायकोप्लाझ्मा. साईज लक्षात आली. अँड लॉंगेस्ट सेल, रिमेंबर, लॉंगेस्ट सेल इज द नर्व सेल विथ एक्झॉन. लक्षात ठेवायचं. लॉंगेस्ट सेल इज द एक्झॉन. And how much long it is? 1 meter, up to 1 meter. Remember, nerve cell is the longest cell of the body or in the world. जगातली सगळ्यात लॉंग सेल कुठली आहे? नर्व सेल आहे. कुठल्याही ॲनिमलमध्ये जावा, नर्व सेल 1 मीटरपर्यंत असते. आपल्यामध्ये जर बघितलं तरी काही सेल्स इथं आपल्या ब्रेनच्या खालच्या बाजूला जो स्पायनल कॉर्ड आहे तिथं असतात. त्या कुठे येतात? आपल्या शेपटीपर्यंत येतात. ठीक आहे. कॉकेजियल नर्वपर्यंत आलेल्या बघायला मिळतात. इथून इथपर्यंत त्याचे एंड असतात, एवढ्या थिन असतात. आणि दीज आर द लॉंगेस्ट सेल ऑफ द बॉडी, दॅट इज अ नर्व सेल. सो स्मॉलेस्ट सेल मायकोप्लाझ्मा, लार्जेस्ट सेल ऑस्ट्रिच, लॉंगेस्ट सेल नर्व सेल. क्लिअर.
अशा प्रकारे आपल्याला साईज बघायला मिळते. देन विल टॉक अबाउट द शेप ऑफ द सेल. हाऊ सेल लुक्स लाईक. शेप कसा असतो. ॲक्च्युली सेल डू हॅव डिफरंट शेप. वेगवेगळ्या प्रकारचे शेप असतात. यू कॅन जस्ट इमॅजिन अ शेप दॅट कॅन बी ऑफ अ सेल. बघा तुम्ही फक्त काय करायचं, सेलचा कुठलाही शेप इमॅजिन करायचा, त्या प्रकारच्या सेल्स असतात. बरोबर. काय असतील. सिंपल सेल आपण बघूयात. स्पेरिकल असते, स्पेरिकल असते, रॉड शेप्ड असते. अजून काय समजा ओव्हल असलेली बघायला मिळते, हेक्झागोनल असलेली बघायला मिळेल, रेक्टँग्युलर असलेली बघायला मिळेल. हां स्प्रिंग लाईक. हां हां असते स्प्रिंग लाईक. आपण बॅक्टेरियामध्ये बघितलं. बरोबर. कॉमा शेप्ड दॅट इज ऑल्सो शेल शेप. दॅट डझंट मॅटर. तो सुद्धा सेलचा शेपच असलेला बघायला मिळतो. अजून काय स्टार शेप्ड. स्टार शेप्ड सुद्धा असतात, लक्षात ठेवायचं. जस्ट इमॅजिन एक्सेट्रा एक्सेट्रा एनी काइंड ऑफ अ शेप दिस सेल कॅन टेक. कुठल्याही प्रकारचा शेप सेल घेऊ शकते. कुठेही जाऊ द्यात त्या सेलला कुठला शेप आहे, एकच शेप आहे असं म्हणता येणार नाही. दॅट इज डिपेंड ऑन द व्हॉट काइंड ऑफ अ सेल इट इज, वेअर इट इज प्रेझेंट, कुठं प्रेझेंट आहे त्याच्यावरून. इट कॅन बी अ फायबर लाईक, जस्ट अ फायबर लाईक. फायबर शेप सुद्धा असते, थिन फायबर लाईक असलेली बघायला मिळते. म्हणून तर आपण मसल सेलला काय म्हणतो, मसल फायबर असं म्हणतो. काय म्हणतो, मसल फायबर. मसल फायबर इज द फायबरस सेल. ती एकदम फायबरसारखी असलेली बघायला मिळते, लक्षात सुद्धा येत नाही. ठीक आहे. कितीतरी वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्स आपल्याला बघायला मिळतील. दोज आर द डिफरंट शेप्स ऑफ अ सेल. सेलचे वेगवेगळ्या प्रकारचे शेप आपल्याला असलेली बघायला मिळतात. क्लिअर. सो दीज आर द मेनी डिफरंट आस्पेक्ट्स ऑफ द सेल. सेलच्या सुरुवातीच्या स्ट्रक्चरचं बाहेरून मॉर्फोलॉजिकल आस्पेक्ट्स ऑफ द सेल असं म्हटलं तरी चालेल. आपल्याला हे लक्षात येतात. त्याच्यामध्ये 3-4 गोष्टी लक्षात ठेवायच्या. साईज लक्षात ठेवायची, जनरल डिस्क्रिप्शन हाऊ इट इज बीन डिस्कवर्ड विथ द डिफरंट काइंड्स ऑफ द मायक्रोस्कोप ते एक लक्षात ठेवायचं. त्याच्यानंतर शेप लक्षात ठेवायचे, साईज लक्षात ठेवायची. ठीक आहे. बघूयात आपण. कोनिकल शेपसुद्धा असतात लक्षात. ते मी काय म्हटलं, एकच वाक्य वापरलं आहे. जस्ट यू कॅन इमॅजिन द शेप अँड दॅट यू पुट देअर दॅट विल बी द शेप ऑफ द सेल. कुठल्याही प्रकारचा कोनिकल असेल, ट्रायंग्युलर असेल, किती अँगल्स असतील, जेवढे अँग्युलर स्ट्रक्चर तुम्हाला बघायला मिळतील तेवढे सगळे टाका, चालेल, काही प्रॉब्लेम नाही. सगळ्या प्रकारचे हेक्झागोनल, पेंटागोनल, ट्रायगोनल, सगळ्या कुठल्याही प्रकारचा शेप टाका. तेवढा शेप असला, फक्त तो काय असला पाहिजे, 3 डायमेन्शनल असला पाहिजे. एवढंच क्रायटेरिया आहे. 3D स्ट्रक्चरमध्ये आपल्याला सेल्स प्रेझेंट असलेल्या बघायला मिळतात. सो दीज आर द मेनी डिफरंट आस्पेक्ट्स ऑफ अ सेल. सो इनिशियली this cell was discovered as, and then many different scientists came forward to define the functions of a cell and to put together what exactly a cell, and that becomes a cell theory. त्याच्यानंतर आपल्याला बघायचं आहे सेल थेरी बघायची. सेल थेरी. ह्या सेल थेरीमध्ये आपल्याला वेगवेगळे मॉडिफिकेशन आलेले बघायला मिळाले. सुरुवातीची सेल थेरी आपल्याला स्लेडिन अँड श्वॅन, स्लेडिन अँड श्वॅन ह्या 2 शास्त्रज्ञांना पहिली सेल थेरी मांडलेली बघायला मिळते. आणि त्याच्यानंतर वेगवेगळे शास्त्रज्ञ आले आणि त्याच्यामधनं आपल्याला सेल, ह्या दोघांनी काय सांगितलं, सेल इज प्रेझेंट और सेल इज अ स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ अ ॲनिमल्स अँड प्लांट्स. ह्या दोघांनी काय सांगितलं बघा. स्लेडिन वॉज अ प्लांट और बॉटनिस्ट, यू कॅन से प्लांट सायंटिस्ट. बॉटनीचा स्टडी करत होता किंवा प्लांटचा स्टडी करत होता. मग यानं काय सांगितलं, सेल इज स्ट्रक्चरल युनिट ऑफ प्लांट. बरोबर. आणि श्वॅननं काय सांगितलं, सेल इज अ स्ट्रक्चरल युनिट ऑफ ॲनिमल. बरोबर. ह्या दोघांनी काय सांगितलं,
स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ अ प्लांट अँड ॲनिमल, म्हणून ही झाली सेल थेरी सुरुवातीची. बट दिस सेल थेरी हॅज चेंज्ड थ्रू द टाईम. कारण स्लेडिन आणि श्वॅननं काय सांगितलं नाही की ही सेल कशी तयार होते, बरोबर. सेल कशी तयार होते, हाऊ दिस सेल ओरिजिनेटेड, इट हॅज नॉट बीन आन्सर्ड बाय दिस स्लेडिन अँड श्वॅन. देन देअर कम्स अनादर सायंटिस्ट, दॅट इज अ रॉबर्ट विरचॉव. कोण आला? रॉबर्ट विरचॉव. This Robert Virchow said that it is a one very good sentence. हे लॅटिन मधलं सेंटेन्स आहे. ओमनिस सेल्युला ई सेल्युला. याचा अर्थ होतो याच्यापासून हाच, या सम हा वाक्य, हे वाक्य ऐकलंय? या सम अलंकार वगैरे शिकला की नाही मराठीमध्ये? का मराठी नव्हताच तुमचा? ठीक आहे. ओमनिस सेल्युला ई सेल्युला. सेल ओरिजिनेट फ्रॉम द सेल. अर्थ काय होतो याचा? सेल ओरिजिनेट फ्रॉम द सेल. ठीक आहे. सेल कोणापासून तयार होते? सेलपासून. ओमनिस सेल्युला, सेल ओरिजिनेट्स फ्रॉम सेल, ई सेल्युला. ठीक आहे. सेल हीच सेलपासून तयार होते, हे कुणी सांगितलं? रॉबर्ट विरचॉव. देन सेल थेरी बिकम्स अ मॉडर्न सेल थेरी. मग सेल थेरी काय झाली? सिंपल सेल थेरी होती, ती काय झाली? कन्वर्ट झाली. कशात कन्वर्ट झाली? मॉडर्न सेल थेरीमध्ये कन्वर्ट झालेली बघायला मिळते. ठीक आहे. ती मॉडर्न सेल थेरी बघण्याच्या अगोदर आपण बघूयात की व्हॉट आर द पॉवर्स ऑफ द सेल. सेलच्या पॉवर्स काय आहेत? सेल हॅज अ ॲबिलिटी टू गिव्ह राईज टू द न्यू सेल. ठीक आहे. एक ॲबिलिटी असते. सेल हॅज ॲबिलिटी टू फॉर्म न्यू सेल. इट मीन्स सेल हॅव अ पॉवर ऑफ रिप्रोडक्शन. थोडक्यात म्हणूया सेल्युलर रिप्रोडक्शन. बरोबर. रिप्रोडक्शन करण्याची म्हणजे स्वतःसारखीच दुसरी सेल तयार करण्याची ॲबिलिटी तिच्यामध्ये असते. बरोबर. सो देन कम्स इट हॅज अ पोटेन्शियल ॲबिलिटी. वी कॅन सिम्पली से पोटेन्शियल इन अदर वर्ड. दुसऱ्या शब्दामध्ये आपण काय म्हणूयात? ॲबिलिटीला पोटेन्शियल असं म्हणूयात. बरोबर. पोटेन्शियल, इनहरंट पोटेन्शियल ऑफ दॅट सेल is to give rise to another cell or to form a new cell, and that becomes a totipotency. Another word term we have to think of, that is a totipotency. Totipotency is the potential of a cell. It is a potential of cell to form all kinds of a cells in body. आपल्या बॉडीमध्ये जेवढ्या सेल्स आहेत तेवढ्या सेल्स तयार करण्याची ॲबिलिटी किंवा पोटेन्शियल ज्या सेल्समध्ये असतं त्या पोटेन्शियलला काय म्हणायचं? टोटिपोटेन्सी असं म्हणायचं. म्हणजे साधं टोटल पोटेन्शियल. टोटिपोटेन्सीचा अर्थ मी वेगळ्या पद्धतीने सांगतो. काय म्हणतो? टोटल प्लस पोटेन्शियल. टोटल प्लस पोटेन्शियल. व्हॉट इज टोटल? टोटल सेल्स ऑफ अ बॉडी. काय आपल्या बॉडीमध्ये किती सेल्स आहेत त्याची टोटल मारली की तेवढ्या सेल्स तयार करण्याची ॲबिलिटी ह्या सेलमध्ये असेल तर त्या सेलला कसली ॲबिलिटी आहे म्हणायचं? टोटिपोटेन्सीची ॲबिलिटी आहे असं म्हणायचं. बरोबर. क्लिअर. लक्षात ठेवा काय की बघा, वी आर फॉर्म्ड ऑफ अ सिंगल सेल. आपण एका सेलपासून तयार झालो. ती सेल कुठली होती? हां, त्याला आपण काय म्हटलं होतं? झायगोट म्हटलं होतं. बरोबर. झायगोट माहिती आहे. थोडंसं रिप्रोडक्शन झालं असेल, डेव्हलपमेंट झाली असेल, एम्ब्रियोनिक डेव्हलपमेंट. दिस झायगोट गिव्ज राईज टू द कंप्लीट बॉडी स्ट्रक्चर. रिमेंबर, झायगोट गिव्ज राईज टू द कंप्लीट बॉडी स्ट्रक्चर. सो झायगोट इज कम्प्लिटली डिफरंट. झायगोट हा कम्प्लिटली डिफरंट होता, पण
ह्या झायगोटपासून काय तयार झालं, आपल्या बॉडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सेल्स तयार झाल्या. कुठल्या सेल्स, मसल सेल तयार झाल्या, इपिथिलियल सेल्स तयार झाल्या, कॉलमनर इपिथिलियल सेल्स तयार झाल्या, ग्लँड्युलर सेल्स तयार झाल्या, बोन सेल्स तयार झाल्या, लिव्हर सेल्स तयार झाल्या, हार्ट सेल तयार झाल्या, मसलमध्ये वेगवेगळे टाईप आले, ग्लँड्समध्ये वेगवेगळे टाईप आले, रेटिनल सेल्स तयार झाल्या, कॉर्नियाच्या सेल्स तयार झाल्या. यू कॅन जस्ट इमॅजिन हाऊ मेनी टाईप्स ऑफ सेल्स. ठीक आहे, more than 1 lakh different types of cells we have in our body, and those many different types of cells are formed from the single zygote, and therefore we can call this zygote as a totipotent, that have a ability to form a total cells of a body, therefore it has a totipotency. And these initial cells are also called as a stem cells. Stem cells, त्यांनाच आपण काय म्हणतो, स्टेम सेल्स. राईट नाव दिस इज ऑल्सो एमर्जिंग field in the biology. Remember, these stem cells are the cells present within the body which has the ability to give rise to the large number of cells that has a totipotency. टोटीपोटेन्सी असते. ज्या सेलमध्ये टोटीपोटेन्सी असते त्या सेलला आपण काय म्हणू शकतो, दुसरा शब्द स्टेम सेल्स असं. मूल पेशी, मूळ त्याचं मूळ आहे बघा. कधी कधी आपण मूळ जर लावलं तर झाड पूर्ण तयार होतं ना, बरोबर ना, तसं ह्याला काय म्हणायचं, स्टेम सेल्स असं म्हणायचं, मूल पेशी असं म्हणायचं, खोड पेशी असं म्हणायचं नाही, त्याला काय म्हणायचं, मूळ पेशी असं म्हणायचं, जरी स्टेम म्हटलं तरी. ठीक आहे, कारण त्याचं असं की आपल्या बॉडीमध्ये अशा सेल्स होत्या, आता फार कमी आहेत, आत्तासुद्धा आहेत, पण त्याची पोटेन्शियल कमी झालेलं आहे. बघा साधं सिंपल, कधी कधी आत्ता नवीन ट्रेंड आला आहे लोकांमध्ये, आता ते रुजायला लागलं आहे. जन्म झाल्या झाल्या आपल्या ब्लड कॉर्डच्या सेल्स, कॉर्ड सेल्स आपण असं म्हणतो, आपले जे कॉर्ड असतं अम्बिलिकल कॉर्ड, त्या अम्बिलिकल कॉर्डमधल्या ज्या सेल्स असतात, दोज सेल्स डू हॅव अ पॉवर ऑफ अ टोटीपोटेन्सी. म्हणजेच त्या सेलला जर बाजूला काढलं तर आपल्यासारखाच हुबेहूब माणूस तयार होऊ शकतो. लक्षात ठेवायचं, काय होऊ शकतो, आपल्यासारखाच हुबेहूब माणूस, काहीसुद्धा बदल नाही, आपण तयार करू शकतो. आत्ताच्या सायन्समध्ये पॉवर आहे तेवढी, लक्षात ठेवा. बायोलॉजी तेवढी ॲडव्हान्स झालेली आहे. म्हणजेच काय करायचं, माझ्या आता ठेवल्या नाहीत, माझ्या ठेवल्या असत्या तर लगेच मी म्हटलं असतं आज दुसरे गोपने सर, एक गोपने सर इकडे शिकवू द्यात, एक गोपने सर तिकडे शिकवू द्यात, काय होतं त्याला. पण कदाचित भांडणं पण झाली असती दोघांमध्ये. ठीक आहे, असं पण झालं असतं. दॅट इज अनदर काइंड ऑफ अ कॉन्सेप्ट. बट दिस स्टेम सेल्स डू हॅव पॉवर टू फॉर्म अ न्यू ऑर्गॅनिझम ऑफ दॅट काइंड, त्या प्रकारचा. आता दुसरं, ह्या दिस स्टेम सेल डू हॅव अराइज ॲज अ थेरपी. लक्षात ठेवा, ही कसं तयार झालं, थेरपी म्हणून तयार झालं. स्टेम सेल थेरपी आज मिळते, लक्षात ठेवा. फॉर एक्झाम्पल, मेनी पर्सन्स डू हॅव सम काइंड ऑफ द डिसऑर्डर्स, काही डिसऑर्डर्स आहे, डिसीजेस आहे. फॉर एक्झाम्पल, देअर कॅन बी द ॲक्सिडेंट्स, मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द ॲक्सिडेंट्स. माझा ॲक्सिडेंट झाला आणि हात निघून गेला, सो हाऊ वी कॅन सर्वाईव्ह, बरोबर, दोन्ही हात निघून गेले, इट इज व्हेरी डिफिकल्ट. सो व्हॉट वी कॅन डू, इफ यू हॅव अ गुड मनी in your pocket, then you can go to the stem cell laboratory, you can take out your stem cell if it is preserved. जर प्रिझर्वड असतील तर त्यांना त्या स्टेम सेल द्यायचं, मला नवीन हात तयार करून द्या. हां, रिअली झालेलं आहे. मागच्या काही दिवसातल्या बातम्या जर ऐकल्या तर असं, आमचेच मित्र आहेत, त्यांचं पेटंट आहे त्याच्यावरती. त्यांनी कान तयार केला, कान, काय तयार केलं, कान तयार केला. बरेचशी मुलं असतात त्यांना कानच नसतात आणि त्याच्यामुळे त्यांना ऐकायला कमी येतं. बाहेरचे पिन्ना, बाहेरचा पिन्ना नाही, बाकीची सगळी ॲबिलिटी सगळी ओके आहे, काय प्रॉब्लेम नाही, फक्त पिन्ना नाही आहे वरचा, आणि ते कसं तरी दिसतं, छान दिसतं. बरेचसे असे आहेत की मुलांच्याही आणि मुलींच्याही बाबतीत असं आहे की त्यांचे लग्न जमत नाही, फार मोठे प्रॉब्लेम लाईफमध्ये होतात. मग अशांचे प्रॉब्लेम सॉल्व करायचे, सगळं आहे, सगळं आहे, पण कान नाही आहे. किती वाईट दिसतं बघा, कान नाही आहेत. म्हणजे हे सायकॉलॉजी आहे आपली. मग त्यांनी काय करायचं, त्यांच्या स्टेम सेल द्यायच्या, स्टेम सेल दिल्या की ते कान तयार करून देणार आणि आपल्या इथे येऊन बसवायचं. उभे, काही नाही फरक, आपला जसा कान आहे तसाच तो कान आहे, त्याच्या वेगळा करता येत नाही.
एवढा तो इंटिमेट आपल्याला बसवून दिला जातो. किडनीसुद्धा तयार आहेत, त्यांचा प्रयोगसुद्धा झाला किडनी तयार करायची. आता किडनी ट्रान्सप्लांटसाठी किती प्रॉब्लेम्स होतात माहिती आहे तुम्हाला. किडनी फेल झाली, दुसरी किडनी कोणाकडून मागवा, ती बसली पाहिजे, आपल्यासारखीच असली पाहिजे. लॉट्स मेनी प्रॉब्लेम इट क्रिएट्स. सो दे हॅव डेव्हलप्ड अ टेक्नॉलॉजी 3D प्रिंटिंग ऑफ द किडनी. किडनीचं 3D प्रिंटिंग करायचं, किडनीसारखं स्ट्रक्चर तयार करायचं आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या स्टेम सेल्स काय करायच्या त्याच्यासाठी लावायच्या. किडनी तयार होईल नवीन. त्यांना डायरेक्ट करायचं की तुम्ही किडनी तयार व्हा. कधी तुम्ही इमॅजिन केलं आहे का की आपल्या काहीतरी पुराणातल्या गोष्टी होत्या, त्याच्यामध्ये तू आज हे बनायचं, शाप दिला जायचा, तू दगड बन, तू मासा बन, तू वाघ बन, असं शाप दिले जायचे माहिती आहे ना. काही वरदान असायचे. हे कसं असतील माहिती आहे का. दिस मे बी टेक्नॉलॉजी. आज ते लोक करतात की हां ह्या सेलला बाजूला घेतात, स्टेम सेलला, आणि त्या सेलला सांगतात की तू कान बन. ते कान बनतात. रिअली इट हॅज हॅपन्ड. आणि त्यांना पेटंट मिळालं आहे. असं साधंसुद्धा नाही, पेटंट मिळालं आहे. त्यांनी थेरपीसुद्धा सुरू केलेल्या आहेत लोकांवरती करायला. ठीक आहे. डी वाय पाटील मेडिकल कॉलेज आहे ना, तिथं ते असोसिएट प्रोफेसर आहेत मेघनाथ जोशी म्हणून, आमच्या डिपार्टमेंटचे विद्यार्थी आहेत. तर एवढी साधी टेक्नॉलॉजी, खूप मोठ्या प्रमाणात टेक्नॉलॉजी त्यांनी वापरलेली आहे. ही गोष्ट आपल्याला लक्षात येते की आता कुठं साधं सिम्पल आहे, काहीही असू द्यात. बोट तुटलं माझं, नवीन बोट बसवता येत नाही मला, साधं सिम्पल आहे. आणि आय मे हॅव मेनी डिफरंट प्रॉब्लेम, सो आय कॅन गो इफ आय हॅव अ स्टेम सेल प्रिझर्वड. त्यांनी स्टेम सेल बँकसुद्धा सुरू केलेली आहे. आपलं मूल जन्माला आलं की त्याचे ॲम्बिलिकल कॉर्ड तिथं ठेवायचे. काही चार्जेस असतील, 20-25 हजार काही तर चार्जेस आहेत, मे बी आता बदलले असतील त्यांचे, तेवढे त्यांना द्यायचे प्रिझर्व करण्यासाठी. ते तिथं त्यांची व्यवस्थित बँकेमध्ये ठेवायच्या. बँकेतनं ज्यावेळेस तुम्हाला वाटतील काढायच्या. आपला हात गेला, पाय गेला मुलाचा, तो आपल्याला नवीन तयार करून तेही देणार. त्याचे एक्स्ट्रा पैसे लागणार पण देणार ते तयार करून, नो प्रॉब्लेम. अशी नवीन टेक्नॉलॉजी आपल्याला आलेली बघायला मिळते. दॅट इज बिकॉज ऑफ द स्टेम सेल. दोज हॅव अ टोटिपोटेन्सी. जे कुठलाही ऑर्गन, जस्ट गिव्ह अ नेम, दे कॅन प्रोव्हाइड यू अ ऑर्गन ऑफ युअर ओन. तुमचा स्वतःचा ऑर्गन, दुसऱ्याचा नाही, तो लक्षात ठेवा, स्वतःचाच आहे. त्याच्यामुळं तो बसला नाही असं काही प्रॉब्लेम येणार नाही, तो तुमच्याच बॉडीचा पार्ट असणार आहे. तर अशा प्रकारची ही टोटिपोटेन्सी आपल्याला याच्यामध्ये असलेली बघायला मिळते. अँड सो दिस थेअरी, cell theory has become a modern cell theory, and this modern cell theory do have many different postulates. Modern cell theory. Modern cell theory. Modern cell theory. ह्या सेल थेअरीमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, ऑल ऑर्गॅनिझम्स आर फॉर्म्ड ऑफ अ सेल. लिव्हिंग organism form of cells. लक्षात ठेवायचं. ठीक आहे. ऑल ऑर्गॅनिझम फॉर्म ऑफ अ सेल. सेल्स have ability to form new cells. ठीक आहे. नवीन सेल्स तयार करण्याची ॲबिलिटी त्यांच्यामध्ये आपल्याला असलेली बघायला मिळते. वी कॅन से, यालाच दुसऱ्या भाषेमध्ये आपण सांगूयात. सेल्स आर फॉर्म्ड ऑफ प्री एक्झिस्टिंग सेल. प्री एक्झिस्टिंग सेल्स. सेल्स ह्या अगोदरच्या सेल्सपासून तयार होतात, नवीन तयार होत नाही. त्या अगोदरच्या सेलपासूनच तयार होतात. जरा वेगळ्या तयार होतील पण त्या अगोदरच्या सेलपासून तयार होतात. कुठली तरी अगोदरची सेल पाहिजे. म्हणजे आपल्या ज्या बॉडीमध्ये सगळ्या सेल्स तयार झाल्या त्या अगोदरच्या सेलपासून, म्हणजे कुठल्या, झायगोटपासून तयार झाला. पण झायगोटसुद्धा कुठून तयार झाला, त्याच्या अगोदरच्या सेलपासून तयार झाला. त्याच्या अगोदरच्या सेल कुठून तयार झाल्या, त्याच्या अगोदरच्या सेलपासून. असं मागं कुठंपर्यंत जायला पाहिजे, ओरिजिन ऑफ सेलपर्यंत जायला पाहिजे. कुठपर्यंत जायला पाहिजे, ओरिजिन ऑफ सेलपर्यंत जायला पाहिजे. म्हणून सेल्स आर ऑलवेज फॉर्म्ड फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल्स. फॉर्म्ड फ्रॉम प्री एक्झिस्टिंग सेल. अगोदर एक्झिस्ट असणाऱ्या सेल्सपासून ह्या सेल्स तयार झालेल्या बघायला मिळतात. सेल हॅज ॲबिलिटी टू परफॉर्म ऑल डिफरंट काइंड्स ऑफ द ॲक्टिव्हिटी.
ability to perform all activities of living organism. All activities such as metabolism, they have ability to perform a metabolism. Each cell have a ability to perform a metabolic activity. वेगवेगळ्या प्रकारच्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी आपल्याला परफॉर्म करण्यासाठी कोण लागतं तर सेल लागते आणि सेलमध्ये ती ॲबिलिटी असते. ही एक गोष्ट आपल्याला इथं लक्षात ठेवायची. म्हणजे सगळे यालाच काय म्हणूयात आपण लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स आर फॉर्म्ड ऑफ अ सेल. इट मीन्स स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट ऑफ अ सेल. देन सेल हॅव ॲबिलिटी टू फॉर्म अ न्यू सेल. Cells are formed from the pre-existing cell and then they have ability to perform different kinds of the function. यालाच आपण पहिलं जे आहे त्याला अजून इलॅबोरेट करूयात. इट इज अ स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट. बघा, फॉर्म ऑफ अ सेल म्हणजेच म्हणून काय त्याला काय म्हटलं स्ट्रक्चरल अँड फंक्शनल युनिट म्हटलं. नंतर फॉर्म्ड फ्रॉम द प्री एक्झिस्टिंग सेल and have ability to perform different kinds of the function, all different kinds of function, all functions असं म्हणा. It has a ability to perform all functions, all metabolic activities, whatever the activities we are doing, those all activities are performed by the cell. सगळ्या ॲक्टिव्हिटीज कोण परफॉर्म करतं सेल परफॉर्म केलेली बघायला मिळते. ठीक आहे. अजून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे याचे पॉस्च्युलेट्स असलेले बघा. याच्यामध्ये DNA असतो, न्यूक्लियस असतो, वेगवेगळ्या प्रकारच्या ऑर्गेनेली आहेत तर त्यासुद्धा आपल्याला इथं मेन्शन कराव्या लागतील. So another important, cell has the ability to transform the energy transformation ability. Next postulate, cell has a energy transformation ability. लक्षात ठेवा त्याच्यामध्ये काय एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन ॲबिलिटी आहे. एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन ॲबिलिटी बिकॉज सेल टेक्स द फूड मटेरियल. सेलला काय लागतात फूड मटेरियल लागतात अँड दॅट फूड मटेरियल कॅन बी कन्वर्टेड इन टू द युजेबल एनर्जी, दॅट इज ATP. युजेबल एनर्जीमध्ये कन्वर्जन केलं जातं आणि दॅट एनर्जी कन्वर्जन इज नथिंग बट द एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन. एनर्जीचं कन्वर्जन म्हणजेच काय एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन. सो द वॉट एव्हर द एनर्जी दॅट वी हॅव कॉल्ड इट ॲज अ पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जी जी फूड मटेरियलमध्ये असते दॅट इज ऑल्सो कॉल्ड ॲज अ सम काइंड ऑफ द केमिकल एनर्जी बट युजेबल केमिकल एनर्जी इट इज नॉट. देन what happens, this cell breaks down those food materials and converts it into the ATP, that is a usable energy, and that complete activity or that complete reactions are called as a energy transformation ability. Those are also performed by the सेल. सेल ही एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन ॲबिलिटी सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये असलेली बघायला मिळते. देन सेल डू हॅव मेनी डिफरंट काइंड्स ऑफ द ॲक्टिव्ह मोलिक्युल्स. सेल हॅव or contains DNA. Remember, DNA do have replication power. It has a replication power and it stores information. दोन गोष्टी इथं लक्षात ठेवायच्या. सेल contain DNA. This DNA has a replication power because it can becomes a duplicate. It can make its own Xerox copies. त्याच्या स्वतःच्या झेरॉक्स कॉपी, क्लिअर झेरॉक्स कॉपीज तयार करतो. त्याच्यामध्ये अजिबात चुका नसतात, ब्लर तर कधीच नसतं, एकदम क्लिअर झेरॉक्स असते. लक्षात ठेवायचं. पण बघणार आहे ते नंतर कुठं आपल्याला बघायला लागणार आहे ते रेप्लिकेशन वगैरे 12वीला बघायला लागणार. त्याच्यामुळे मी आता काही जास्त एक्सप्लेन करत नाही. रेप्लिकेशन पॉवर त्याच्यामध्ये असते. दुसरी काय, इट स्टोअर्स ऑल द इन्फॉर्मेशन रिक्वायर्ड फॉर द फॉर्मेशन ऑफ अ सेल ॲज वेल ॲज बॉडी. आपल्या बॉडीमध्ये जेवढी काही इन्फॉर्मेशन असते, जे काही स्ट्रक्चर्स तयार झाले ते कशाच्या इन्फॉर्मेशनवरती तयार होतात, दॅट इज इन्फॉर्मेशन स्टोर्ड इन द DNA. लक्षात ठेवायचं. माझा डोळा कसा असावा ही माहिती कुठं आहे, DNA मध्ये. तुमचा सगळ्यांचा डोळा कसा असला पाहिजे ही माहिती कुठं आहे, DNA मध्ये. माझा कान कसा असला पाहिजे, तुमचा कान कसा असला पाहिजे. साधं सिंपल उदाहरण बघूया. इकडे बघा, हे माझे लोब्स दिसतात, इयर लोब दिसतात, काहींचे असे चिकटलेले असतात. दॅट इन्फॉर्मेशन इज ऑल्सो स्टोर्ड इन द DNA.
हे चिकटवलेलेच असले पाहिजे, मला नको चिकटवलेले, मला फ्री पाहिजेत, असं तो म्हणणारा कोण आहे? DNA आहे. ठीक आहे. तर ती सगळी इन्फॉर्मेशन आपल्याला DNA मध्ये असलेली बघायला मिळते. ऑल्सो दे हॅव RNA, प्रोटीन्स अँड मेनी डिफरंट ॲक्टिव्ह मोलिक्युल्स आपल्याला यांच्यामध्ये असलेली बघायला मिळते. अगेन दिस सेल कंटेन्स अ न्यूक्लियस. This DNA is present in the nucleus and it has a cytoplasm and many different structures. So this cell can be considered as these different kinds of the characters and it's a unit with these different kinds of the characters. म्हणजेच बघा, पहिलं, it is a structural and functional unit of a living organism. All living organism, not there is a single exception. कुठलंही there are single cell organism or multicellular organism, that doesn't matter. It forms a structural unit of the living organism and functional unit of a living organism. Second, it is responsible for giving rise to the new cell or each cell is formed from the pre-existing cell. प्रत्येक सेल कशापासून तयार झाली? प्री-एक्झिस्टिंग सेलपासून तयार झाली. बरोबर. हे दुसरं पॉस्ट्युलेट. तिसरं पॉस्ट्युलेट काय? इट हॅज अ ॲबिलिटी टू ट्रान्सफॉर्म एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन ॲबिलिटी आहे त्याच्यामध्ये. इट हॅज अ ॲबिलिटी टू परफॉर्म. चौथं कॅरेक्टर काय सांगायचं? किंवा मागं पुढं झालं तर काय अडचण नाही तशी, बरं का. कुठलंही फंक्शन मागं पुढं झालं ते काय सिक्वेन्स वगैरे काय आहे त्याच्यात गरजेचं नाही आहे. बट दिस कॅरेक्टर शुड बी देअर इन द सेल थेरी. ठीक आहे. काय? इट हॅज अ ॲबिलिटी टू परफॉर्म डिफरंट काइंड्स ऑफ द ॲक्टिव्हिटीज, मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज. वेगवेगळ्या प्रकारच्या मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटीज त्याच्या परफॉर्म करण्याची ॲबिलिटी असली पाहिजे. तर ती एक ॲबिलिटी आपल्याला येतं. अँड देन इट कंटेन्स अ DNA, इट कंटेन्स अ RNA, प्रोटीन्स, nucleus, cytoplasm. These all different kinds of the characters we do have for the cell, and that complete postulates forms a modern cell theory. लगेच modern cell theory. Write a note on modern cell theory. असा जर प्रश्न आला तर काय सांगणार तुम्ही? Modern cell theory says that. असं पहिला स्टेटमेंट टाकायचा. And then you can write, it says that cell is a structural and functional unit of the living organism. Cell performs all different kinds of the activities, metabolic activities. Then cell has the ability to transform the energy. Cell contains different kinds of the DNA, RNA, protein, cytoplasm, nucleus, these kind of the structures. Okay, so this is the cell. These cells can be of different type. ह्या सेल वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या बघायला मिळतात. त्यांचे क्लासिफिकेशनसुद्धा वेगवेगळे असलेले बघायला मिळतात. त्यांचे कुठले प्रकार आहेत आणि त्यांचं क्लासिफिकेशन काय आहे उद्याच्या लेक्चरला आपण बघूया. ठीक आहे. थँक्यू.